शून्यातून श्रीमंत कसं व्हायचं? तुमच्या हातात फक्त 100 रुपये असतील तर तुम्ही त्याचं काय कराल? बहुतेक लोक त्या पैशातून काहीतरी खातील किंवा खर्च करून टाकतील. पण एक हुशार माणूस त्या 100 रुपयांचे हजार, लाख आणि कोट्यवधी रुपयांमध्ये रूपांतर करू शकतो. शून्यातून श्रीमंत होणं अशक्य वाटत असेल तर ही गोष्ट ऐका. एक गरीब मुलगा होता, ज्याच्याकडे ना चांगलं शिक्षण होतं, ना पैसे, ना मोठा बिझनेस. लोक त्याला म्हणायचे, तुझ्या नशिबात पैसा नाही. पण त्याने एक गोष्ट केली. तो नवीन गोष्टी आणि कौशल्य शिकत राहिला, झगडत राहिला आणि काही वर्षांतच करोडपती बनला. आज तुमच्याही हातात संधी आहे. फक्त 5 पायऱ्या. या 5 गोष्टी तुम्ही समजून घेतल्या तर तुमचं आयुष्य कायमचं बदलू शकतं. प्रत्येक पॉईंट समजून घेतला तर तुम्हाला एक सिक्रेट समजेल, जे आजपर्यंत 99% लोकांना माहीत नाही आणि म्हणूनच ते आयुष्यभर गरीब आहेत. हा व्हिडिओ जर तुम्ही मध्येच सोडून गेला तर खूप मोठी संधी गमावणार आहात. आता ही संधी गमवायची की लाभ घ्यायचा हे पूर्णपणे तुमच्या हातामध्ये आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नंबर 1, श्रीमंत लोकांसारखी मानसिकता विकसित करा. तुम्ही कोण आहात, गरीब की श्रीमंत? खरं उत्तर, तुमची मानसिकता ठरवते की तुम्ही श्रीमंत होणार की आयुष्यभर गरीबच राहणार. गरीब लोक म्हणतात, हे माझ्या नशिबात नाही. श्रीमंत लोक म्हणतात, मी हे शिकणार आणि जिंकणार. ज्याच्याकडे पैसा नाही तोच पैशाचा योग्य वापर करायला शिकतो. धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपावर काम करायचे, पण मानसिकता श्रीमंत लोकांसारखी होती म्हणून ते कोट्यधीश झाले. तुमचंही श्रीमंत होण्याचं स्वप्न असेल म्हणूनच तर व्हिडिओमध्ये इथंपर्यंत आलात. पण प्रश्न असा आहे की पैसा वाढवायचा तर आधी असायला हवा, बरोबर ना? तुम्हाला सुद्धा असंच वाटतं का? मग लक्षात ठेवा, पहिल्या पगारात कोट्यधीश होणं कठीण असतं, पण योग्य सवयींनी ते शक्य होतं. पैशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला, पण फक्त विचारांनी पैसा येत नाही. त्यासाठी पुढील पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. एकाच उत्पन्नावर अवलंबून राहू नका. तुम्ही नोकरी करत असाल किंवा एखादा छोटा मोठा व्यवसाय, फक्त उत्पन्नाचा एकच स्रोत तुम्हाला श्रीमंत बनवणार नाही. बिल गेट्स म्हणतो, जर तुमच्याकडे उत्पन्नाचा एकच स्रोत असेल तर तुम्ही आधीपासूनच संकटात आहात. श्रीमंत लोक अनेक स्रोतांतून पैसे कमवतात. बिझनेस, गुंतवणूक, साईड इन्कम यांसारख्या विविध मार्गांनी. गरीब लोक फक्त पगारावर अवलंबून राहतात आणि तोच कधी संपेल याचा विचार करतात. असं कोणाच्या बाबतीत घडू नये. फक्त कल्पना करा, जर उद्या तुम्ही तुमची नोकरी गमावली तर नवीन नोकरी मिळेपर्यंत तुमचा घर खर्च कसा चालवणार आहात? जर या प्रश्नाचे आत्ता तुमच्याकडे उत्तर नसेल तर ताबडतोब दुसऱ्या उत्पन्नाचा विचार करा. समजा तुम्हाला उत्पन्नाचा दुसरा मार्ग मिळाला आणि तुम्ही पैसे कमवायला शिकले, पण आता तो टिकवायला आणि वाढवायला शिकलं पाहिजे. त्यासाठी 3 नंबरचा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. पैसा वाचवण्याची आणि गुंतवणुकीची कला. कोणी फुलांसारखे पैसे उधळतो तर कोणी हुशारीने गुंतवणूक करतो. सामान्य लोक खर्च करत राहतात आणि मग म्हणतात, शेवटच्या तारखेला हातात काहीच राहत नाही. श्रीमंत लोक पैसे गुंतवतात आणि त्यातून पैसे कमावतात. तुम्ही एक साधा नियम लक्षात ठेवा. प्रत्येक कमाईतून आधी स्वतःला पैसे द्या. म्हणजेच शेवटी शिल्लक राहिलेल्या पैशातून बचत करण्याऐवजी आधी बचत करा आणि मग राहिलेले पैसे खर्च करा. समजा तुम्ही दर महिन्याला 10,000 रुपयांची बचत केली आणि ते 20 वर्षांसाठी गुंतवले, तर तुम्ही कोट्यधीश व्हाल हे तुम्हाला माहीत होतं का? पैसा वाचवला, गुंतवला, पण जर योग्य कौशल्य शिकले नाही तर तुमचं श्रीमंत बनण्याचं स्वप्न धोक्यात येईल. त्यासाठी चौथा पॉईंट समजून घ्या. शिकण्याची आणि वाढण्याची मानसिकता. शिकणं थांबवणारा माणूस वाढणं थांबवतो. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर नवीन कौशल्य शिकत राहा. आज इंटरनेटवर अनेक कोर्सेस उपलब्ध आहेत. नवीन व्यवसाय सुरू करणे, स्टॉक, रिअल इस्टेट यांसारख्या गोष्टी घरी बसून मोफत शिकता येतात. श्रीमंत होण्यासाठी तुम्ही सर्व काही केलं, पण शेवटचा म्हणजेच 5वा नियम न पाळल्यास हे सगळं व्यर्थ ठरेल. म्हणून 5वा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. संयम आणि सातत्य. कोणीही एका रात्री श्रीमंत होत नाही. जीवनात जे सातत्याने प्रयत्न करतात
तेच मोठे होतात. अपयश आलं, लोकांनी रडवलं तरी थांबायचं नाही. लक्ष्यावर फोकस ठेवा आणि दिवसेंदिवस प्रगती करत राहा. आता प्रश्न हा आहे, हे पैसे वाढवायचे तरी कसे? जर तुमच्याकडे 100 रुपये असतील तर त्याचे 1,00,000 रुपये करायचे कसे? याचं उत्तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मिळेल. जर जाणून घ्यायला उत्सुक असाल तर कमेंटमध्ये YES म्हणजेच यस टाईप करा. हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक आणि गरजू लोकांपर्यंत शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.